अनैतिक संबंधातून किंवा वंशाचा दिवा हवा या हट्टापायी जन्मदात्यांनी स्फोटच्या गोळ्याला रस्त्याच्या कडेला टाकून दिलं. या बातम्या आजूबाजूला आपल्या कानावर पडत असतात. मनाला चटका लावणाऱ्या बातम्या जेव्हा कानाच्या पडद्यावर पडतात तेव्हा मन सुन्न होतं. रागाने आपण त्या माता पित्यांना शिवाशाप देतो, पण नंतर कामाच्या ओघामध्ये आपण ती घटना विसरून जातो आणि पुढे जातो. मात्र समाजाने नाकारल्या चिमुकल्यांचं पुढे काय होतं असा प्रश्न उपस्थित होतो ना. याच समाजाने नाकारलेल्या चिमुकल्यांना माई चूप देण्याचं काम छत्रपती संभाजीनगर शहरातील भारतीय समाजसेवा केंद्र हे गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहे. भारतीय समाजसेवा केंद्र ही संस्था 1979 साली पुणे शहरामध्ये स्थापन झाली. डॉक्टर बानू कोयाजी आमचे ट्रस्टी आहेत, त्यांनी संस्थेची स्थापना केली. मराठवाड्यामध्ये जी काही निराधार मुले या केअर अँड प्रोटेक्शन अंतर्गत ज्या मुलांना काळजी संरक्षणाची गरज होती अशा मुलांसाठी संस्था नसल्यामुळे पुणे आणि मुंबई शहरापर्यंत या मुलांना जावं लागत होतं. तर हा एक विचार करून की ही जी सुविधा आहे संस्थेमार्फत 0 ते 6 वर्ष वयोगटातील निराधार बालकांचा सांभाळ करणे आणि त्यांचं दत्तकाद्वारे कायमस्वरूपी पुनर्वसन करणे हे BSSK चं मेन उद्दिष्ट आहे संस्थेचं. 1995 पासून छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये संस्था कार्यरत आहे. संस्थेची सुरुवात जी आहे अगदी एका छोट्या 20x30 रूममध्ये झालेली आहे, की जेणेकरून संस्थेला त्यावेळेला ॲट ए टाईम 10 ते 15 मुलं असायची आणि एका रूममध्ये या मुलांची केअर घेतली जायची. मुलांचं जे संस्थेत येण्याचं प्रमाण होतं, जे संस्थेत येण्याची कारणं होती त्याच्यामध्ये जर लक्षात घेतलं की 1995 पासून संस्था काम करताना असं लक्षात यायला लागलं की निराधार अवस्थेत सोडून दिलेली बालके आहे किंवा पब्लिक प्लेसला टाकून दिलेली बालके आहे या बालकांचं प्रमाण खूप होतं आणि खूप वेगवेगळ्या वाईट कंडिशनमध्ये ही मुलं संस्थेपर्यंत पोहोचत होती आणि या मुलांची केअर करणे हे संस्थेचं मेन उद्दिष्ट असल्यामुळे अगदी त्या मुलाचे आईवडील होण्याच्या याच्यापासून नात्यापासून ह्या संस्थेचं बांधिलकी होती मुलांसोबत 1995 पासून या मुलांसाठी, की त्यांना अन्न वस्त्र निवारा ते मिळालंच पाहिजे, पण एक घरासारखं कुटुंबासारखं वातावरण, आईवडिलांचं प्रेम, जेणेकरून मुलांसाठी जो सांभाळ केला जातो त्या केअरटेकर आहेत आमच्याकडे, त्यांना आई म्हणून संबोधलं जातं आणि जो काय ऑफिस स्टाफ असतो की जे लीगल वर्क करतात त्यांना ताई म्हणून ही मुलं संबोधतात आणि जे काय संस्थेची गाडी आहे जे मुलांना ने आण करण्यासाठी दवाखान्यात दाखल करण्यासाठी असे जे ड्रायव्हर आमच्याकडे आहे त्यांना मामा म्हणून संबोधलं जातं. तर अशा या माध्यमातून आम्ही संस्थेमध्ये घरासारखं आणि कौटुंबिक वातावरण देण्याचा प्रयत्न 1995 पासून आपल्या शहरामध्ये करत आहोत. भारतीय समाजसेवा केंद्र 1995 पासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कार्यरत आहे. आतापर्यंत या संस्थेअंतर्गत 1290 मुलांना आश्रय देण्यात आलेला आहे. त्यासोबतच 550 मुलांना दत्तक देखील देण्यात आलेलं आहे. तसंच यापैकी काही मुलांना परत त्यांच्या जन्मदात्यांकडे देखील पाठवण्यात आलेलं आहे. या संस्थेमध्ये जो स्टाफ आहे तो संपूर्ण महिला स्टाफ आहे. संचालिका छाया पवार यांनी अशीच हृदयाला पिळून टाकणारी घटना News18 लोकलशी बोलताना सांगितलेली आहे. साधारण 3 वर्षापूर्वी आपल्या शहरामध्ये एका खेडेगावामध्ये एक व्यक्ती सकाळच्या वेळेला कदाचित 6 ची वेळ होती आणि तो त्याच्या दैनंदिन कामासाठी सकाळची जी सुरुवात आहे त्याने ती केली आणि आपल्या घराच्या बाहेर पडला. असं झालं की तो रस्त्याने चालत असताना पुढे गेला आणि मागून त्याला थोडासा काहीतरी रडण्याचा आवाज आला. त्यावेळेला त्यांनी मागे वळून बघितलं तर एक कॅरीबॅगमध्ये एका रडण्याचा आवाज आलेला होता. एक पिशवी होती पॉलिथिनची आणि त्यांनी ते दुर्लक्ष केलं. तो थोडंसं पुढे गेला, पुन्हा त्यांना रडण्याचा आवाज आला आणि जेव्हा 2 पावलं पुढे गेलेला माणूस जेव्हा मागे फिरला तेव्हा ही हृदयाला पिळून टाकणारी घटना अशी त्या व्यक्तीसमोर आली. ती म्हणजे एक नवजात शिशू नुकतंच जन्मलेलं होतं आणि त्याला एका निर्दयी अवस्थेमध्ये एका पॉलिथिनमध्ये चक्क पूर्णपणे बांधून मारण्याच्या दृष्टीने ठेवलेलं होतं आणि हे बघून तर तो माणूस खूपच घाबरून गेला आणि अशा परिस्थितीत काय करावं त्याला काहीच कळेना. अशा वेळेला त्यांनी गावातल्या एका महिलेला ताबडतोब जाऊन आवाज दिला आणि ती महिला गडबडीने, एक आई जसं करते तशी ती महिला गडबडीने पळत आली आणि त्या रडण्याच्या आवाजाकडे जेव्हा त्यांनी धाव घेतली तेव्हा लक्षात आलं की एका कॅरीबॅगमध्ये जसा बासाचा गोळा एखादा खाटी त्याचे तुकडे तुकडे करून बांधतो एका पिशवीमध्ये आणि ते डिस्पोज करण्याच्या हेतूने हे केलेलं असतं, तसंच हे जिवंत बालक नुकतंच जन्मलेलं कदाचित 24 तासांचं असावं ते त्या हेतूने त्या बॅगमध्ये बांधलेलं होतं आणि ती जी महिला होती तिला ते बघितल्यानंतर अतिशय आई पण तिच्यामध्ये जागरूक झालं की या बाळाला अशा परिस्थितीमध्ये कुणी बरं सोडलं असेल, काय करावं काहीच सुचेना. अशा वेळेला त्या महिलेने आणि त्या व्यक्तीने ताबडतोब आपल्या गावामधले सरपंच, ग्रामसेवक अशा सगळ्यांची मदत घेतली, कारण ती एक आई म्हणून तत्परता होती की या बाळाला आता जीव वाचला पाहिजे, जीव वाचला पाहिजे. ते बाळ जिवंत आहे की नाही, त्याला काही होतंय का, या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी ताबडतोब रुग्णालयाशी संपर्क साधला आणि जवळ जे रुग्णालय सापडलं अशा परिस्थितीमध्ये त्या बाळाला दाखल केलं आणि त्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी
तन मन धन लावून देवाजवळ प्रार्थना करून त्यांनी जी आराधना केली. या घटनेत जे बाळ होतं ते सध्याला सुखरूप आहे आणि ते या ठिकाणी आहे. ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून बाळांना त्यांचा हक्क देण्याचं काम करत आहे आणि अतिशय चांगलं काम ही संस्था करत आहे. अपूर्वा तळणीकर, न्यूज 18 लोकल, छत्रपती संभाजीनगर.